हॅलो स्टुडंट, लास्ट लेक्चरला आपण डेरिव्हेटिव्हचे 4 एक्झाम्पल्स बघितले होते. नेक्स्ट एक्झाम्पल नंबर 5 raised to 3 cos x minus 2. Differentiate with respect to x. Now derivative means d by dx, derivative with respect to x. Derivative of a raised to x is a raised to x. That's why derivative of 5 raised to 3 cos x minus 2 as it is, and log 5 into derivative of the power, derivative of power 3 cos x minus 2. So first term as it is, and the derivative of 3 cos x, 3 as it is 3 cos, derivative of cos is minus sign, that's why negative sign is here, and sin x is here, and derivative of minus 2, derivative of constant is 0, that's why derivative of minus 2 is 0. So our final answer divided by dx. Okay, it's very easy example. Okay, so next example number 6. So again example number 6 is very easy. So derivative of 3 upon 2x square minus 7 raised to 5. Now first we should know the derivative of 1 by x raised to n. So derivative of 1 by x raised to n is minus n upon x raised to n plus 1. So by using this formula of differentiation you can solve the derivative of this term. So as per the rule 3 या ठिकाणी बाहेर आलेले आणि उरलेल्या टर्मचा डेरिव्हेटिव्ह. सो उरलेल्या टर्मचा डेरिव्हेटिव्ह काय येणार बघा, चेक करा. 1 n upon minus n, that is minus 5, आणि डिनॉमिनेटरला काय टर्म येणार x रेस टू n प्लस 1. पॉवरमध्ये एक ॲड होऊन तो रेस टू दी पॉवर काय येणार 6. बाकी टर्म ॲज इट इज. बघा या ठिकाणी 3 कॉन्स्टंट बाहेर घेतलेले आणि हा फॉर्म्युला यूज करून या ठिकाणी टर्म आलेली. सो फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह मल्टिपल होणार बाय युजिंग चेन रूल. सो आपल्याकडे फंक्शन काय 2x स्क्वेअर मायनस 7चा डेरिव्हेटिव्ह इकडे मल्टिपल झाला आहे. सो 2x स्क्वेअर मायनस 7चा डेरिव्हेटिव्ह मल्टिपल करताना 2 बाहेर ॲज इट इज आणि डेरिव्हेटिव्ह ऑफ x स्क्वेअर इज 2x. सो 2 इंटू 2 बघा 2x स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह काय 2 बाहेर आणि x स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह काय येणार 2x. सो ही टोटल टर्म काय म्हणणार 4x. सो या ठिकाणी आला आहे 4x आणि मायनस 7चा 0 जो इथं मेन्शन केलेला नाही आहे. सो कॅल्क्युलेशन 15 इंटू 4, 15 4 जा 60x ॲज इट इज. सो न्यूमरेटर बनला आहे 60x and negative sign as it is and the denominator as it is. So this is our final answer. Okay, so this is example number 6. Now example number next main question दिला differentiate the following with respect to x, म्हणजे जे आपल्याला दिले with respect to x डेरिव्हेटिव्ह फाइंड करायचं आहे. सो एक्झाम्पल दिलं आहे y इज इक्वल टू साइन under root sin x cube. So again term as usual differentiate with respect to x. Now derivative of root. फर्स्ट आपल्याला रूटचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा असतो. चेन रूलमध्ये काय फर्स्ट आपण कशाचा डेरिव्हेटिव्ह घेतो पॉवरचा. सो पॉवर या ठिकाणी दिले तुम्हाला रूट. सो रूटचा डेरिव्हेटिव्हचा फॉर्म्युला आहे 1/2 रूट अँड फंक्शन ॲज इट इज, आणि रूटमध्ये जे फंक्शन आहे त्या फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह आपण मल्टिपल करणार, म्हणजे कोणाचा साइन एक्स क्यूबचा. सो साइन एक्स क्यूबचा डेरिव्हेटिव्ह घेताना फर्स्ट फंक्शन काय साइन. सो साइनचा डेरिव्हेटिव्ह झाला कॉस एक्स क्यूब, अँड अगेन साइनचा झाला उरला कुठला डेरिव्हेटिव्ह एक्स क्यूबचा. सो एक्स क्यूबचा डेरिव्हेटिव्ह मल्टिपल झाला. सो आणि डेरिव्हेटिव्ह एक्स क्यूब इज एक्स रेस टू एनचा फॉर्म्युला यूज करायचा आहे डेरिव्हेटिव्हसाठी. सो एक्स रेस टू एनचा डेरिव्हेटिव्ह, एक्स रेस टू एनचा डेरिव्हेटिव्ह काय एन
एक्स रेस टू एन मायनस वन. सो एन पॉवर पुढे येणार 3 आणि एक्सच्या डोक्यावरती काय येणार एन मायनस वन. दॅट मीन्स 3 मायनस 1 2. सो काय येणार एक्स क्यूबचा डेरिव्हेटिव्ह 3x². सो टर्म थोडीसं डेकोरेट केली आपण तर आपल्याला आन्सर मिळेल न्यूमरेटरला कॉन्स्टंट 3x³ अगोदर, देन cos x³ अँड डिनॉमिनेटर 2 sin x³. हे झालं फायनल आन्सर. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल. y इज इक्वल टू log ऑफ cos x³. सो आता चेन रूलनुसार फर्स्ट डेरिव्हेटिव्ह कोणाचा घेणार, पहिला असतो पॉवरचा. बट आपल्याला होल फंक्शनची पॉवर दिलेली नाही, म्हणजेच पॉवरचा आपण डेरिव्हेटिव्ह घेणार नाही. देन कुठला डेरिव्हेटिव्ह घेतो आपण, फंक्शनचा. सो फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह घेताना पहिले लॉगचा. सो लॉगचा डेरिव्हेटिव्ह काय 1/x. 1/x मीन्स 1 फंक्शन. सो आपण डेरिव्हेटिव्ह घेणार 1 फंक्शन दिले कॉस. सो बघा या ठिकाणी कॉस ॲज इट इज x⁵ ॲज इट इज. नाव डेरिव्हेटिव्ह कोणाचं मल्टिपल होणार, लॉगमध्ये बसलेल्या टर्मचा म्हणजे कॉस x⁵चा. सो याचा डेरिव्हेटिव्ह घेताना कॉसचा डेरिव्हेटिव्ह घेतो मायनस साईन x⁵. कॉसचा झाला उरला कोणाचा x⁵चा आणि x⁵चा डेरिव्हेटिव्ह आपल्याला घ्यायचा नेक्स्ट स्टेपला. सो x⁵ डेरिव्हेटिव्ह. मग x⁵चा डेरिव्हेटिव्ह काय होतो 5x⁴. x⁵चा डेरिव्हेटिव्ह घेताना फॉर्म्युला यूज होणार अगेन x⁴चा. सो 5x⁴ आला. आणि बघा या ठिकाणी साईन आहे आणि कॉस आहे. ट्रिग्नोमेट्रिक रेशिओज आपण शिकलो आहे, त्यात बघितलं आहे साईन x अपॉन कॉस x तो असतो आपला टॅन x. म्हणून साईन अपॉन कॉसला लिहिले टॅन x⁵ निगेटिव्ह साईन ॲज इट इज. सो बघा या ठिकाणी मायनस 5x⁴ टॅन x⁵. टर्म्स थोड्याशा डेकोरेट करून दिलेले. सो नेक्स्ट एक्झाम्पल. बघा दोन फंक्शन मल्टिपल दिले एकमेकांना. सो या ठिकाणी रूल यूज होणार आहे प्रोडक्ट रूल. ओके, सो प्रोडक्ट रूल काय, फर्स्ट फंक्शन डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड प्लस सेकंड फंक्शन डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट. ओके, बघा या ठिकाणी फर्स्ट फंक्शन, हे फर्स्ट फंक्शन घेतलं आहे. सो सेकंडचा डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड प्लस सेकंड फंक्शन अँड द डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट फंक्शन. ओके, सो नेक्स्ट स्टेपला या ठिकाणी आपण बघू. सो नेक्स्ट स्टेपला दिले फर्स्ट फंक्शन ॲज इट इज अँड सेकंडचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. ठीक आहे, सो सेकंडचा डेरिव्हेटिव्ह कायला आपण इथं फाइंड करू. तो डेरिव्हेटिव्ह येईल x⁴ फॉर्म्युला यूज करू. सो x⁴ फॉर्म्युला काय nx⁻⁻1 पॉवर पुढे येणार 3 इन ब्रॅकेट x प्लस कॉस x ब्रॅकेट स्क्वेअर इंटू हा डेरिव्हेटिव्ह झाल्यानंतर ह्या टर्मचा डेरिव्हेटिव्ह मल्टिपल होणार. ह्या टर्मचा डेरिव्हेटिव्ह काय होणार d/dx ऑफ x प्लस कॉस x. ओके, सो बघा या ठिकाणी 3 पुढे आलेलं आहे एक्स प्लस कॉस x² आणि डेरिव्हेटिव्ह या ठिकाणी मल्टिपल झालेलं आहे त्याच टर्मचा प्लस सेकंड फंक्शन ॲज इट इज आणि फर्स्टचा आपल्याला डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. ठीक आहे, फर्स्ट फंक्शनचा. बघा या ठिकाणी या फंक्शनचा आपण डेरिव्हेटिव्ह घेणार आहोत. हे जे फंक्शन आपल्याकडे दिले या फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह घेणार आपण. ठीक आहे, सो या फंक्शन डेरिव्हेटिव्ह घेईल 4 पुढे ती टर्म ॲज इट इज आणि ह्या रिमेनिंग टर्मचा काय येणार आहे डेरिव्हेटिव्ह जो इकडे आपल्याला दिला आहे बघा. ओके, सो नेक्स्ट स्टेपमध्ये काय दिलं ह्या टर्म्स ॲज इट इज. आता एक्स प्लस कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 येतो आहे. ठीक आहे, आणि कॉसचा डेरिव्हेटिव्ह मायनस साईन प्लस हे फंक्शन ॲज इट इज अँड डेरिव्हेटिव्ह ऑफ x³ चा डेरिव्हेटिव्ह काय येणार आहे 3x² आणि 2xचा डेरिव्हेटिव्ह 2 आणि xचा 1 आणि 3चा 0 आला आहे. सो या पद्धतीनं आपण स्टेप घेतली अँड देन आपल्याला फक्त टर्म्स थोड्याशा अरेंज करायच्या. सो टर्म्स अरेंज करताना काय 3 पुढे घेतल्या, बाकी 2 टर्म्स
3 टर्म्स या ठिकाणी आले, 4 पुढे घेतले आणि अदर 3 टर्म्स. तर हे असं आपलं फायनल आन्सर याचं मिळालेलं आहे. ठीक आहे.